मधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे. चित्रा वाघ यांना आमदारकी न मिळाल्याने नाराज असल्याचं दिसतंय. शिवसेना उपनेते अंधारे यांनी बोचरी टीका केलेली आहे. भाजपामधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर चित्रा वाघ यांना आमदारकी न मिळाल्याने नाराज असल्याची बोचरी टीका यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या अंधारे सुषमा अंधारे यांनी केलेली आहे. भाजपामधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय. या संदर्भात शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बोचरी टीका करत चित्रा वाघ यांना आमदारकी न मिळाल्याने ते नाराज असल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान चित्रा वाघ या नुकत्याच भाजपाच्या महिला आघाडी अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. मात्र त्यांना आमदारकी न मिळाल्याने नाराज असल्याची बोचरी टीका यावेळेस शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलेली आहे. मुळात ज्या चित्राजी आहेत ना त्यांचा त्या फ्रस्ट्रेशन मध्ये एक विचार आहे. त्यांना असं वाटत होतं की एवढे कष्ट घेतल्यावर भाजप त्यांना काहीतरी देईल, पण भाजपने ज्या अर्थी त्यांची आमदारकी डावललेली आहे त्यामुळे त्या वाटेल त्या पद्धतीने बरळत राहतात. या त्याच चित्रवाघ आहे ज्या संजय राठोडांच्या प्रकरणात चपलेने मारण्याची भाषा करत होत्या. आत्ता मात्र त्यांना ते प्रकरण थांबलंय असं वाटतं. परंतु दुसरा प्रश्न मग निर्माण होतो की मग चित्राजी त्या गोरमाटी समाजातल्या एका गरीब लेकीची आब्रू तुम्ही चव्हाट्यावर आणायचा प्रयत्न केला, यासाठी तुम्हाला कुणी जबाबदार धरायचं?